नमस्कार. आशा किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. येणाऱ्या कृष्ण जन्माष्टमीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण कोकणातील पारंपरिक पदार्थ तांदळाच्या पोळ्या कशा करायच्या त्या पाहणार आहोत. तांदळाच्या पोळ्या करण्यासाठी मी इथे हे 2 पेले तांदूळ घेतले आहेत. हे डोस्याचे तांदूळ आहेत. आता तांदळाबद्दल मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला शक्य झाले नाही डोस्याचे तांदूळ घ्यायला तर तुम्ही जो नेहमी भात करता तुम्हाला तो माहिती असणार ते तांदूळ चिकट आहेत की त्या तांदळाचा भात असा सुटा सुटा फळफळीत होतो. जर भात त्या तांदळात तुम्ही नेहमी करत असणाऱ्या तांदळाचा भात जर सुटा होत असेल, चांगला फळफळीत होत असेल तर तुम्ही तेही तांदूळ घेऊ शकता. फक्त ज्या तांदळाचा भात चिकट होतो असे तांदूळ घेऊ नका, कारण त्या पोळ्या किंवा इडल्या आपल्या घशाला खेपतात. तर आता मी हे बघा 1 पेला मी तांदूळ घेतलेत. आता अजून 1 पेला घेणार आहे बघा. हा अजून 1 पेला म्हणजे 2 पेले तांदूळ झालेत. आता ह्या 2 पेल्यांना मी 1 पेला उडीद डाळ घेतली आहे, 2:1, आणि 1 चमचा मेथीदाणे घेतले आहेत. आपण डोसे, इडल्या किंवा आंबोळ्या म्हणजेच पोळ्या करताना त्यासाठी आपण जुने तांदूळ घेतो, नवीन तांदूळ घेत नाही. जुने आणि नवीन तांदूळ कसे ओळखायचे तुम्हाला मी सांगते बघा. हे आता आपण हे बघा, हे डोस्याचे तांदूळ आता आपण घेतले आहेत या पोळ्या करताना. आता हे आपण ना असे पाण्यात टाकूया. त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया बघा. आता हे आपण धुताना नाही बघ कितीही चोळा, हे धुताना ना याचं पाणी बघा थोडंसं असं, हे बघा असं दुधासारखं आलं नाही आहे. हे असं कमी दुधट आहे. आता हे जुने तांदूळ आहेत डोस्याचे. आता हे नवीन तांदूळ बघा कसे ओळखायचे. आता ह्या नवीन तांदळांमध्ये आपण जेव्हा धुतो ना तेव्हा बघा हे धुताना असे चोळताना याचं पाणी बघा असं दुधट येतं. याचा भात चिकट होणार आहे. हे बघा हे जुने तांदूळ आता आपण घेतले आहेत ते, आणि हे नवीन तांदूळ. नवीन तांदळाचं पाणी असं दुधासारखं येतं. त्याच्यावर आपण नवीन आणि जुना तांदूळ ओळखायचा. यावरून आपण जुना आणि नवीन तांदूळ किंवा चिकट कमी चिकट तांदूळ ओळखू शकतो. मला माहिती आहे त्याप्रमाणे तर माझा अनुभव असं सांगतो. तुमचा अनुभव कदाचित वेगळाही असू शकतो. आता मी हे तांदूळ स्वच्छ धुवून भिजत घालून ठेवते आणि 6 ते 7 तासांनी मी हे वाटून घेणार आहे. हे वाटताना मी यात अजून एक पदार्थ टाकणार आहे, तो मी तुम्हाला नंतर सांगते. मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही पोळ्या केल्या तर त्या आंबट होणार नाहीत. आता बघा, या पोळ्यांबरोबर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काळ्या वाटाण्याचं सांबार आणि शेगलाची भाजी केली जाते. ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी हे काळे वाटाणे आहेत ना भिजत घालून घेतले. 4 ते 5 तास भिजत घालून घेतले. तांदूळ भिजत घालून आता 7 तास झाले आहेत. मी तांदूळ भिजत घालताना स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि नंतर हे पाणी ठेवलं आहे. तर मी आता ह्या पाण्यातच हे वाटून घेणार आहे तांदूळ. हे तांदूळ वाटताना मी एकदम बारीक पीठ मिक्सरला वाटून घेणार आहे, कारण आपल्याला पोळ्या करायच्या आहेत. जर इडली करायची असेल तुम्हाला याची, तर तुम्ही थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. पीठ मी एकदम असं बारीक वाटून घेतलंय. आता मी मगाशी तुम्हाला सांगितलेलं आपल्याला अजून एक पदार्थ ह्याच्यामध्ये टाकायचा आहे, तो आहे बघा हा भात आपल्याला याच्यात वाटून टाकायचंय. मी आता 1 पेला भात घेतलाय. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि वाटून घेणार आहे हा भात. याच्यामुळे आपली इडली मऊसूत छान होणार आहे.
हे मगाशी तांदूळ भिजत घातलेलंच पाणी आहे. भात याच्यामध्ये आपण घालणार आहोत तो आपल्याला शेळा नको आहे. जर तुम्हाला रात्री पीठ ठेवायचं आहे तर दुपारी आपण जेवणाला जो भात लावतो त्याच्यामधला थोडासा भात काढून ठेवायचा. जर सकाळी पीठ करायचं असेल तर मग आपण सकाळी जो भात लावतो किंवा नसेल तर लावून घ्यायचा, थंड करायचा आणि मग नंतर याच्यामध्ये वाटून घालायचा आहे. भात मी असा एकदम बारीक वाटून घेतला आहे. तर मी यात मिक्स करणार आहे. आणि हे पोळ्यांचं म्हणजे आंबोळ्याचं पीठ बघा कसं बारीक वाटलं आहे. आंबोळ्याचं पीठ बारीक वाटायचं कारण काय, आंबोळ्या आपण शेकून काढतो आणि इडल्या आपण वाफवतो, त्याच्यामुळे इडलीमधले कण हे वाफवल्यामुळे चांगले फुलून निघतात आणि त्या स्पॉन्जी होतात, नरम लुचलुचीत होतात आणि आपल्याला शेकायच्या असतात. जर पीठ याचं आपण जाड वाटलं ना पोळ्यांचं तर त्या कडकडीत होतील, म्हणून ह्या एकदम पातळ पीठ आपण वाटून घ्यायचं आहे. पीठ फर्मेंटेशनला ठेवताना हे बघा एवढंच पातळ करायचं आहे, याच्यापेक्षा पातळ करायचं नाही. आणि मी आत्ताच ह्याच्यामध्ये मला हवं तेवढं मीठ टाकून घेते आणि व्यवस्थित एकत्र करून घेते. हे आपल्याला हातानेच एकत्र करावं लागणार आहे. पीठ छान मी एकत्र करून घेतलं आहे. आता यानंतर मी इथे एक मिरची घेतली, हिरवी किंवा लाल मिरची घ्या. लाल मिरची असेल ती स्वच्छ धुवून घ्या. हे बघा ही थोडीशी अशी मी गरम करणार आहे. थोडासा फटफट असा आवाज झाला ना याचा की अशी पटकन उचलून अशी आपण पिठामध्ये टाकायची. इथे असं केल्यामुळे हे पण आपलं पीठ छान आणि लवकर येतं. आणि हे तेल आहे ना हे 1 चमचा आपण याच्यामध्ये असं याबरोबर मिरचीच्या वर असं थोडंसं ओतायचं आहे आणि आपण पीठ असं बंद करून ठेवायचं. हा टोप असा बंद करून ठेवायचा आहे. यामध्ये मी सोडा किंवा गरम पाण्याचा वापर केलेला नाही आहे. पीठ मी इथे बंद गॅसवर एका साईडला ठेवलं आहे येण्यासाठी. तोपर्यंत काळ्या वाटाण्याची आमटी फोडणीला घालून घेऊया. हे बघा कांदा आणि थोडंसं तेल टाकून कांदा भाजून घेते मी. इकडे बघा हे काल आपण भिजत घातलेले काळे वाटाणे आहेत ते मी कुकरला 4-5 शिट्या करून उकळून घेतले आहेत. वाटाणे घेताना तुम्ही चांगल्या क्वालिटीचे घ्या. कधी कधी वाटाणे उकडले जात नाही, मग आपलं सांबार चांगलं होणार नाही. आणि यातले थोडेसे वाटाणे काढून मी असे वाटून घेतले, थोडेसे घ्यायचे म्हणजे आपलं सांबार अजून चवीला छान होतं. आणि हे खोबरं, ओलं खोबरं, कांदा, लसूण, आलं आणि थोडंसं गरम मसाला घालून मी हे वाटण करून घेतले. माझा जो चिकनचा व्हिडिओ आहे आणि कुळदाचं सांबार त्याच्यामध्ये मी हे वाटण दाखवलं आहे, तसं तुम्ही करू शकता. कोथिंबीर आहे, कढीपत्ता, मीठ आहे, अर्धा चमचा थोडंसं हळद आहे आणि हा मालवणी मसाला आहे. आता आपण फोडणीला घालून घेऊया. कांदा लाल होतोय. कढीपत्ता टाकून घेते. 2-3 पानं टाकायची, थोडीशी नंतर ठेवायची टाकायला आपल्याला. हे एकदम थोडंसं आपल्याला तिखट करायचं हे सांबार, कारण आपण पोळ्यांबरोबर खाणार आहोत. तर मी याच्यामध्ये मसाला टाकून घेते. हा मालवणी मसाला माझ्या अंदाजाप्रमाणे मी 1 मोठा चमचा टाकला आहे. थोडासा तेलात परतून घ्यायचा पटापट, नाही तर जळेल. आणि मग आपण हे वाटण केलं आहे, वाटून घेतलं आहे ते याच्यामध्ये टाकायचं. जसं आपलं सांबार असलं तसं तुम्ही वाटून घ्या. हे चांगलं परतूया आपण. तर ह्याच्यामध्ये मी हळद पण टाकते. हे असं चांगलं परतून झालं की मी हे वाटाणे आहेत ना आपले उकडलेले ते मी याच्यात ओतणार आहे. त्याच्यानंतर हे वाटलेले वाटाणे आहेत ते पण आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. हे चांगलं असं एकत्र करायचं.
आणि आपण याच्यात पाणी ओतायचं आहे आपल्या अंदाजाने. जास्त पातळ करायचं नाही आहे कारण आपल्याला पोळ्यांबरोबर खायचं आहे. त्यामुळे तुम्ही अगदी व्यवस्थित करून घ्या. हे जाड पातळ आणि एकदमही जाड करायचं नाही बघा. तर हे आपल्याला पोळ्यांबरोबर खायला होईल एवढं जाड झालं आहे. तुम्हाला वाटलं अजून थोडंसं पातळ हवं तर थोडंसंच पाणी ओतायचं आहे. आणि याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. आता मी याच्यामध्ये मला हवं तेवढं माझ्या अंदाजाने मीठ टाकणार आहे. आता ह्याला उकळी आली की आपण याच्या कढीपत्ता आणि कोथिंबीर आहे ना ती थोडीशी ती आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. सांबाराला छान उकळी आली आहे. आता उरलेला थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि ही कोथिंबीर अशी मी यावर टाकून घेते. आणि एक 5 मिनिटांनी आपण गॅस बंद करायचा आहे. ही बघा ही शेवग्याची भाजी आहे. म्हणजे आम्ही कोकणात हिला शेगलाची भाजी म्हणतो. हिच्या आपण शेंगा पण खातो भाजी करून. ही औषधी भाजी आहे. ही आणताना बाजारातून आपण कोळी बघून आणायची. मी तिला चव चांगली असते, शिजते पण चांगली. ही माझ्या मैत्रिणीने मला दिली आहे. तिच्या कंपाऊंडमध्ये झाड आहे. तिने मला आज सकाळीच काढून दिले. त्यामुळे अर्चना तुझे खूप खूप धन्यवाद. आता बघा ही औषधी भाजी आपण कशी साफ करायची बघा. औषधी म्हणजे ही आपल्या आरोग्यासाठी फार चांगली असते. साफ करताना अशी करून घ्यायची आणि आणून ती ठेवायची नाही. जर तुम्हाला संध्याकाळी करायची असेल तर सकाळी आणायची आणि मग अशी चांगली काढून घ्यायची जी पानं ही बघा. नाहीतर मग तिची पानं मग अशी आणून ठेवली तुम्ही 4-5 दिवस जी पिवळी पडणार आणि ती चवीला चांगली लागणार नाही. तर आपण ही अशी साफ करून घेऊया. साफ करताना हे बघा हे असे नुसतं पकडायची दांड्याने खेचत जायची. हे बघा निघतात. आणि मग मी ही टोपात पाणी घेऊन चांगली स्वच्छ धुवून नंतर चाळणीवर चांगली गाळून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये पाणी नाही ठेवायचं. सगळं पाणी घेतलं काढून घ्यायचं आपल्याला. त्यामुळे ही भाजी चांगली सुटसुटीत होणार आहे. शेगलाची भाजी मी अशा रीतीने साफ करून घेतली आहे बघा. आता ही 2-3 पाण्याने अशी धुवून घ्यायची आपण. या पानानेही अळूच्या पानाप्रमाणे याच्यावर पाणी टिकत नाही. हे बघा तुम्हाला वाटेल की याला पाणी कसं लागत नाही नवीन करणाऱ्यांना. तशी हे याच्यामध्ये अशी चेपून आपण अशी धुवून काढायची आहे. आणि धुवून झाली ना स्वच्छ 2-3 पाण्याने मग या चाळणीवर अशी गळत ठेवायची आपण. पाणी पूर्ण याच्यामधलं गळून जायला हवं आहे. चाळणीवर अशी चांगली गळून झाल्यावर भाजी मी कापून घेतली आहे. तुम्ही जर वेळीने कापत असाल किंवा चॉपिंग बोर्डवर कापत असाल तर हलक्या हाताने कापून घ्या. कारण इतर भाज्यांप्रमाणे ही पटकन कापली जात नाही आणि हिला सारखं कापत राहील ना तर थोडीशी अशी चिकट होते. ही हलक्या हाताने कापून घ्या. आता ह्या भाजीसाठी आपल्याला काय लागणार आहे? मिरची, हिरवी मिरची, कांदा, मीठ आणि ओल्या नारळाचं खोबरं. तर ह्या मिरच्या थोड्या तिखट असतात त्यामुळे मी ह्या घेतल्याने कमी तिखट घेतले. आणि ही भाजी जे नवीन खाणार आहेत त्या लोकांना थोडीशी कडवट लागेल. त्यामुळे कडवट लागू नये भाजी म्हणून तुम्ही थोडंसं कांद्याचं आणि खोबऱ्याचं प्रमाण वाढवा. ही भाजी जास्त तिखट करायची नाही. तिखट झाली जास्त तर हिची चव जाते. त्यामुळे प्रमाणात मिरच्या टाकायच्या आहेत. इथे गॅस चालू केला आहे आणि सर्वात आधी मी इथे याच्यामध्ये मिरची टाकून घेते. कारण कांदा टाकला ना आधी तर नंतर मग मिरची त्यामध्ये भाजत नाही चांगली. आणि या भाजीला मिरची कांदा चांगला भाजायला हवा आहे. मिरची थोडी भाजत आली आहे. मग आता कांदा टाकून घेते मी. कांदा लाल झाला की मग आपण भाजी टाकायची आहे आणि मग मीठ टाकायचं. प्रमाणात तेल टाकून मी कांदा चांगला लाल करून घेतलाय. आता आपल्याला ही भाजी याच्यामध्ये टाकायची आहे. भाजी टाकून आपण चांगलं परतून घ्यायचं. लो फ्लेमवर करायची आहे नाहीतर खाली करपेल भाजी आणि करपली की चांगली नाही लागणार ती. तर परतायचं आपण ह्या कांदा आणि मिरचीमध्ये भाजी. आणि मग आता मीठ टाकून घेऊया आपण. मीठ अगदी कमी टाका कारण ही पालेभाजी आहे त्याच्यामुळे काय होतं खारट होऊ शकते भाजी. तर हे परतून झालं की अगदी लो फ्लेमवर ना आपण बंद करून ठेवायचे आहे. कारण
या भाजीमध्ये आपण पाणी नाही वापरायचं अजिबात. ही चांगली वाफेवर शिजायला हवी. जर तुमच्याकडे दाखवते बघा, तुमच्याकडे जर एखादं असं फुटलेलं ताट वगैरे असेल तर ते असं ठेवायचं गॅसवर आणि त्यावर हा असा टोप ठेवायचा आहे. म्हणजे गॅसची आच असते ना ती जास्त लागत नाही याला आणि ही चांगली मुरून लो फ्लेमवर अशी शिजायला द्यायची आपण. भाजी चांगली शिजली आहे बघा. कांदा असा लाल करून घ्यायचा. शिजल्यावर आपण असं हे आता खोबरं टाकून घ्यायचं. हवं तेवढं टाका आणि अशी परतून घ्यायची छान अशी. अशी परतून झाली की उतरताना तुम्ही हे असं खोबरेल तेल टाकलं तरी चालतंय. याच्यावर एकदम असे 2 थेंबच टाकायचं, त्याच्यामुळे पण याची चव वाढते. तुम्हाला हवं असेल तर टाका, नाहीतर टाकू नका. आम्ही टाकतो थोडंसं 2 थेंब खोबऱ्याचं तेल. आता मी गॅस बंद करून घेते. आता आपले पीठ आले आहे का बघूया, म्हणजे आंबले गेले आहे का. नेहमीप्रमाणेच हो आलं आहे. मी आता ना उघडून बघते. हो पीठ आपलं आलं आहे बघा. काल आपण कमी होतं, आता मिरची पण आतमध्ये गेली आहे. पीठचं छानचं आलं आहे. आता मी ही मिरची काढून घेते, ते आपल्याला मिळेल भाजीला टाकायला. आता आपण पोळ्या काढून घेऊया. त्यासाठी मी ते भिडं ठेवलं आहे. आता भिडं चांगलं तापलं काय बघूया. त्याशिवाय तापलं आहे आवाज आला. आता आपण ह्याला कांदा चोळून घ्यायचा असा तेलाने चांगला. आणि मग आपण हे पीठ असतं ना ते पेल्याने किंवा तुम्हाला जमेल तसं असं टाकून घ्यायचं. तुम्हाला किती पातळ आणि जाड हवे त्याप्रमाणे असं पीठ टाकायचं याच्यावर आणि असं पसरायचं छान असं. आणि लो फ्लेमवर घ्यायची गॅस आणि हे बंद करून ठेवायचं 5 मिनिटं. 5 मिनिटं झाली आहेत. आता आपण हे झाकण काढून बघू. हे बघा याला होल यायला लागले. आता आपण ही सावकाश पोळी अशी परतून घ्यायची. हे बघा तर परतल्यावर वाटल्यास ना तुम्ही असं पेल्यात पाणी घ्या आणि जरासं असं वर लावलं तरी चालतंय, पण त्यामुळे अजून नरम होते. आणि परत असं 5 मिनिटं झाकून ठेवायची आपण. 2 मिनिटांनी आपण परत झाकून काढून आपण ही पोळी आहे ती अशी एकदा परत परतून घ्यायची आणि मग लगेच काढून घ्यायची आपण. केळीच्या पाण्यावर किंवा सुती कपड्यावर घ्या काढून तुम्ही. नंतर परत हाय फ्लेमवर घ्यायचा गॅस. असा कांदा चांगला चोळायचा आहे आणि पुन्हा आपण अजून एक करूया. अशी पसरून घ्यायची आहे छान. जास्त भिडं तापलं तरी अशी पसरणार नाही, त्यामुळे तसं होत असेल तर तुम्ही लो फ्लेमवर घ्या पटकन. आता मी लो फ्लेमवर करून ठेवते. आता ही पहा आपली दुसरी पण आंबोळी तयार आहे. बघा कशी छान होल बबल्स आले त्याच्यावर. तर ही पण आपण अशी उलटून घेऊ. ह्याला पण थोडंसं असं पाणी लावू. परत 5 मिनिटं झाकून ठेवूया आपण अशी. तर ही पण मी काढून घेते. बघा छान अशी नरम झाली आहे. अशा प्रकारे श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी आपल्या तांदळाच्या पोळ्या, काळ्या वाटाण्याचं सांबार आणि शेगलाची भाजी तयार आहे. फक्त तुम्ही पीठ अगदी व्यवस्थित आंबवण्यासाठी ठेवून द्या. जर पीठ व्यवस्थित आलं नाही तर तेच पोळ्या आंबट होणार आहेत. त्यामुळे तुम्ही या प्रोसिजरकडे अगदी व्यवस्थित लक्ष द्या. तर हे बघा तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान लुसलुशीत झाली आहे. बघा ही आपण अशी खायची सांबाराबरोबर. तुम्हाला आवडलं असेल तर तुम्हीही करून बघा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.